नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण RACचा ऑब्जेक्टिव्हचा सेकंड पार्ट बघणार आहोत. ठीक आहे, तर लगेच सुरू करूया. पहिला ऑब्जेक्टिव्ह बघा, अ रेफ्रिजरंट विथ हायेस्ट क्रिटिकल प्रेशर इज. आता इथे आपल्याला हायेस्ट क्रिटिकल प्रेशर विचारला आहे. बघा, आपल्याला एकतर फ्रीजिंग पॉईंट किंवा बॉइलिंग पॉईंट किंवा क्रिटिकल प्रेशर या प्रकारात प्रश्न विचारतात. तर बघा, आता हायेस्ट क्रिटिकल प्रेशर कशात असणार आहे दिल्यापैकी. तर हा फॅक्च्युअल डाटा आहे, तुम्हाला पाठ करावा लागेल. ठीक आहे, तर अमोनियाचं काय असेल दिलेल्यापैकी हायेस्ट क्रिटिकल प्रेशर असेल. त्यानंतर विच इज द रेफ्रिजरंट वाईडली यूज इन डोमेस्टिक रेफ्रिजरेटर. डोमेस्टिक रेफ्रिजरेटरमध्ये बघा फ्रेऑन 12, ठीक आहे, R12 किंवा फ्रेऑन 12 वापरला जातो. त्यानंतर कोणतं रेफ्रिजरंट कॉमनली यूज इन कमर्शियल आईस प्लांट. आता कमर्शियल आईस प्लांट जे आहेत त्यांच्यामध्ये बघा, कमर्शियल आईस प्लांट म्हटल्यानंतर सुद्धा आपण अमोनिया वापरणार. ठीक आहे, कमर्शियलसाठी अमोनिया आणि जे डोमेस्टिक आहे त्यासाठी आपण फ्रेऑन 12 वापरणार. त्याच्यानंतर क्वेश्चन बघा, द रेफ्रिजरंट यूज इन स्टीम जेट रेफ्रिजरेशन. स्टीम जेटसाठी कुठले रेफ्रिजरंट असेल तर वॉटर. ठीक आहे, स्टीम जेटसाठी वॉटर रेफ्रिजरंट असेल. विच ऑफ द फॉलोइंग रेफ्रिजरंट हॅज द लोवेस्ट बॉइलिंग पॉईंट. बॉइलिंग पॉईंट सगळ्यात कमी सांगितला आहे तर बघा CO2चा -78 डिग्री सेंटीग्रेड असतो. ठीक आहे, तर या दिलेल्यापैकी CO2चा सर्वात कमी आहे -78 डिग्री सेंटीग्रेड. बॉइलिंग पॉईंट, ठीक आहे, पॉईंटकडे लक्ष ठेवत जा, कारण बॉइलिंग पॉईंट फ्रीजिंग पॉईंट आहे की क्रिटिकल प्रेशर आहे. तर द ब्राईन इज द ॲक्वियस सोल्युशन ऑफ. ब्राईन म्हणजे तुम्हाला सांगितलं मी मिठाचं पाणी होतं. तर ठीक आहे, सोडियम क्लोराईड असेल आपल्याला. तर बघा ऑप्शन बी, सोडियम क्लोराईड आणि वॉटर यांचं सोल्युशन असतं ब्राईन वॉटर. ठीक आहे, द COP ऑफ डोमेस्टिक रेफ्रिजरेटर इन कम्पॅरिझन टू डोमेस्टिक एअर कंडिशनर विल बी. आता रेफ्रिजरेटरचा COP जास्त असेल की एअर कंडिशनरचा. तर बघा, रेफ्रिजरेटरचा जो आहे तो कमीच असणार आहे. ठीक आहे, ॲज कम्पेअर टू जो AC असतो त्याच्यापेक्षा तो रेफ्रिजरेटरचा काय असणार आहे, कमी असणार आहे. अँड इलेक्ट्रोलक्स रेफ्रिजरेटर वर्क्स ऑन. जो हे बघा, इलेक्ट्रोलक्स रेफ्रिजरेशन डायग्राम सिस्टीम दाखवलं इथे. तर ते इथे ॲब्सॉर्बर वॉटर म्हणजे यूज केला जाते, म्हणून हे आपण ॲब्सॉर्प्शन रेफ्रिजरेशन सिस्टीम बनवलेला. ठीक आहे, इलेक्ट्रोलक्स रेफ्रिजरेटर जे आहे तो ॲब्सॉर्प्शन रेफ्रिजरेशन सिस्टीमवर वर्क करतं. त्यानंतर बघा, इन व्हेपर ॲब्सॉर्प्शन सिस्टीम लिथियम ब्रोमाइड इज यूज ॲज. तर लिथियम ब्रोमाइड काय म्हणून वापरलं जातं तर तो एक ॲब्सॉर्बंट म्हणून वापरला जातो. ठीक आहे, वेपर ॲब्सॉर्प्शन सिस्टीममध्ये लिथियम ब्रोमाइड हा ॲब्सॉर्बंट म्हणून वापरला जातो. विच इज द लिस्ट यूज रेफ्रिजरंट दीज डेज. आता जे कार्बन डायऑक्साईड आहे ना त्याचं प्रमाणाचा वापरण्याचं वगैरे कमी झालं आहे. ठीक आहे, तर कार्बन डायऑक्साईड आता कमी प्रमाणात वापरला जातो. तर रेफ्रिजरंट 717 म्हणजे R717 काय डिनोट करते. ठीक आहे, तर हे अमोनिया. ठीक आहे, बघा रेफ्रिजरंटला म्हणजे वेगवेगळे नाव आहेत. R12 त्यांचे नाव आहेत. ठीक आहे, तर अमोनिया आम्ही लेक्चरमध्ये घेणार जात आहे. ठीक आहे, इन ब्राईन इज ऑलवेज यूज ॲज अ सेकंडरी रेफ्रिजरंट. तर तुम्हाला माहित असेल आईस्क्रीम जे असतात म्हणजे जे दुकानदार वगैरे असतात ते काय करतात, मीठ वगैरे जास्त वापरतात. ठीक आहे, तर ब्राईन म्हणजे आपल्याला माहिती आहे मिठाचं पाणी वगैरे. तर आईस प्लॅन्टमध्ये ब्राईन काय करतात, सेकंडरी रेफ्रिजरंट म्हणून वापरतात. ठीक आहे, तर या प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. इज नॉट अ डिझायरेबल प्रॉपर्टी ऑफ गुड इन्सुलेटिंग मटेरियल. इन्सुलेटर म्हटलं आपल्याला आणि गुड इन्सुलेटिंग मटेरियल म्हटलं आहे. इन्सुलेटिंग मटेरियल म्हटल्यानंतर तर तुम्ही बघा हाय हीट कंडक्टिव्हिटी. जर त्या इन्सुलेटरची जर हाय हीट कंडक्टिव्हिटी असेल तर मग तो कोण्या कामाचा इन्सुलेटर, बरोबर आहे. मग ही डिझायरेबल प्रॉपर्टी नाही आहे, त्यांना हीट कंडक्ट करायलाच नको, बरोबर. तर ऑप्शन डी असेल, ही प्रॉपर्टी आपल्याला पाहिजे नाही. इन अन अनसॅच्युरेटेड एअर द स्टेट ऑफ वेपर इज. बघा, एक असतं सॅच्युरेटेड आणि एक असतं अनसॅच्युरेटेड. ठीक आहे, सॅच्युरेटेड म्हणजे काय तर मॅक्झिमम वॉटर कंटेंट. ठीक आहे, एअरमध्ये किती वॉटर कंटेंट आहे मॅक्झिमम असेल तर ते सॅच्युरेटेड एअर झाली. आणि त्यामध्ये समजा वॉटर व्हेपर जे आहे एकदम म्हणजे नसेलच, समजा त्या हवेत वॉटर व्हेपर नसेल तर त्याला काय म्हणायचं, अनसॅच्युरेटेड. ठीक आहे, तर
इन अन अनसॅच्युरेटेड एअर द स्टेट ऑफ वेपर इज. आता वेपरची स्टेट कुठली येणार आहे, कारण त्यात जर आपल्याला वॉटर पाहिजेच नाही आहे तर ती आपल्याला सुपर हिटेड लागेल, त्यामुळे त्याच्यातले वॉटर कंटेंट निघून जाईल. ठीक आहे. ड्युरिंग द सेन्सिबल हिटिंग द मॉइस्ट एअर, म्हणजे सेन्सिबल हिटिंगच्या वेळेस एन्थॅल्पीमध्ये काय फरक पडतो बघा. याच्या तुम्हाला इन्क्लाइंड लाईन दिसत आहे. ठीक आहे. ह्या इन्क्लाइंड लाईन असतात एन्थॅल्पीच्या. तर आपल्याला म्हटलं आहे सेन्सिबल हिटिंग. सेन्सिबल हिटिंग हे बघा, ही आहे हिटिंग. ठीक आहे. सेन्सिबल हिटिंग, तर ही लाईन दाखवते हिटिंग, आणि एन्थॅल्पी बघा या डायरेक्शन काय होतो, वळत जातो. आता तुम्हाला बघा इथून जर सुरुवात केली तर इथे एन्थॅल्पी कमी आहे, आणि इथे जर आपण मेजर केला तर याचा एन्थॅल्पी बघा वाढतोय. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ड्युरिंग सेन्सिबल हिटिंग एन्थॅल्पी काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे. एन्थॅल्पी इन्क्रीज होतो. नेक्स्ट, ड्युरिंग सेन्सिबल कुलिंग वेट बल्ब टेम्परेचर. आता सेन्सिबल कुलिंग म्हणजे या डायरेक्शनने करावं लागेल आपल्याला. ठीक आहे. या डायरेक्शन आपण काय करणार आहे, कुलिंग करणार आहे. आणि काय पडतो आपल्याला, वेट बल्ब टेम्परेचर. ठीक आहे. आता वेट बल्ब टेम्परेचर काय होणार आहे ड्युरिंग सेन्सिबल कुलिंग. बघा या पॉईंटवरून काय करतो आपण, इथे मॅक्झिमम असेल आणि कुलिंग करतोय म्हटलं त्याला थंड करतोय. ठीक आहे. तर आपलं टेम्परेचर या डायरेक्शन असेल. ठीक आहे. तर इथे जर मोजलं आपण तर जास्त असेल या पॉईंटवर. ठीक आहे. वेट बल्ब टेम्परेचर जे आहे ते या प्रकारे आपण या लाईनवर मोजतो. ठीक आहे. हे असेल वेट बल्ब टेम्परेचरच्या लाईन्स. म्हणजे एन्थॅल्पीच्या आणि वेट बल्ब टेम्परेचरच्या लाईन्स असतात त्या सेमच असतात. आणि बघा कुलिंग म्हणतोय या पॉईंटचं जर टेम्परेचर असेल तर हायर असेल, परंतु आपण जर या पॉईंटचं टेम्परेचर मोजलं तर ते काय असेल, लोअर असेल. म्हणजे आपण असं म्हणू शकतो सेन्सिबल कुलिंग केलं आपण तर वेट बल्ब टेम्परेचर काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. ठीक आहे. वेट बल्ब टेम्परेचर कमी होऊन जाईल. यांचा तुम्हाला रट्टा मारायला नको. ठीक आहे. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल, जो काही क्वेश्चन असेल, तुम्हाला ग्राफवरच सॉल्व्ह करावा लागेल. तुम्ही जर हा रट्टा मारून ठेवला तर तुम्ही आज ना उद्या विसरून जा. ठीक आहे. एअर वॉशर कॅन वर्क ॲज. हा बघा एअर वॉशर म्हणून काय काय उपयोग करतो बघा. तुम्हाला इथे दिसत असेल, इथे फिल्टर असेल त्याला, बरोबर आहे. ॲज अ फिल्टर म्हणून काम करतो. ठीक आहे. फिल्टर लावलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल वॉटरच्या स्प्रे सुद्धा आहे, म्हणजे हा ह्युमिडिफायर सुद्धा म्हणून वर्क करतो, आणि इथे एक हीटर सुद्धा आहे. ठीक आहे. म्हणजे फिल्टर म्हणूनही काम करतं, ह्युमिडिफायर म्हणून काम करतं, आणि डिह्युमिडिफायर म्हणून सुद्धा काम करतं. ठीक आहे. तर एअर वॉशर सर्वच कामं करतात. त्यानंतर द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ड्युरिंग सेन्सिबल हिटिंग म्हणतोय, बरोबर आहे. आणि या डायरेक्शन आपला ग्राफ चालेल. ठीक आहे. या डायरेक्शनने आता सेन्सिबल हिटिंग होत आहे. बघा ह्या जे तुम्हाला लाईन दिसत आहे. ठीक आहे. ह्या कर्व ज्या लाईन आहेत त्या आहे रिलेटिव्ह टू ह्युमिडिटीच्या. तर या साईडनं असतं 0, आणि ही जी लाईन दाखवत आहे डार्क, इथे असते 100%. तर आपण काय करतोय, इथे काय असेल, असं जर या प्रकारे ग्राफ जर काढला आपण, इथे जास्त असेल आणि इथला जर मोजला तर ही काय असणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी कमी असणार आहे. म्हणजे इथे जास्त असेल आणि इथे कमी असेल, म्हणून आपण असं म्हणू शकतो ड्युरिंग सेन्सिबल हिटिंग रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय होतोय, डिक्रीज होते. ठीक आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटी डिक्रीज होऊन राहिली. द वेपर प्रेशर ड्युरिंग सेन्सिबल हिटिंग ऑफ मॉइस्ट एअर. आता हिटिंग करतोय आपण तर वेपर प्रेशरला काही फरक पडणार नाही. ठीक आहे. तर वेपर प्रेशर जे आहे ते कॉन्स्टंट राहणार आहे. त्यानंतर द वेट बल्ब टेम्परेचर इज अ मेजर ऑफ. तर वेट बल्ब टेम्परेचर जे आहे ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. ठीक आहे. इज अ मेजर ऑफ ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे बघा, समजून घेण्यात होत आहे. द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ड्युरिंग कुलिंग अँड डिह्युमिडिफिकेशन. ठीक आहे. आपण काय करणार आहे, कुलिंग आणि डिह्युमिडिफिकेशन. तर बघा कुलिंग म्हणजे या डायरेक्शनला. ठीक आहे. इथे मॅक्झिमम टेम्परेचर असेल, आपण या डायरेक्शन जातोय तर कुलिंग असेल. ठीक आहे. आणि डिह्युमिडिफिकेशन म्हणतोय म्हणून काय करणार आपण, खाली येणार. ठीक आहे. आपला ग्राफ जो आहे तो खाली येणार, आणि काय करतोय आपण, कुलिंग करतोय म्हणून या डायरेक्शनला जाणार. ठीक आहे. म्हणजे या दोघांचं काय करायला लागेल, कॉम्बिनेशन घ्यायला लागेल या प्रकारे. समजा ही लाईन आपण इथे ड्रॉ केली, चालेल. ठीक आहे. आपण ही लाईन इथे ड्रॉ केली. ठीक आहे. या डायरेक्शनने असेल. आता काय होऊन राहिलं आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी किती आहे, इथे इथे बघा 40च्या जवळपास आहे. ठीक आहे. इथे 40 आहे, 40%. परंतु आता इथे जर मोजला तर तो काय असेल, निश्चितच जास्त असेल. ठीक आहे. तो काय असेल, जास्त असेल. आता या लाईनच्या इन्क्लिनेशनवर डिपेंड करतं की कशा प्रकारे रिलेटिव्हवर म्हणजे ह्युमिडिटीवर अफेक्ट पडतो. ठीक आहे. ठीक आहे. आपण या प्रकारे जर लाईन घेतली तर आपण वाढेल. परंतु समजा आपण या प्रकारे जर घेतला तर, ठीक आहे, या प्रकारे जर ग्राफ घेतला आहे, हे सुद्धा काय आहे,
कुलिंग अँड ह्युमिडिफिकेशन, ही सुद्धा लाईन कुलिंग अँड ह्युमिडिफिकेशन दाखवत आहे, परंतु इथे जे आहे रिलेटिव्ह ह्युमिडिटी कमी होऊन राहिली आहे आणि इथे दाखवत आहे आपल्याला वाढत आहे. म्हणजे हाच ग्राफ आपण याप्रमाणे जर काढला बघा, ठीक आहे, तर काय होऊन राहिलं आहे दिसतोय आपल्याला, इथे 20% आहे, इथं 40% आहे. तर या प्रकारे काय होऊन राहिला आहे, वाढवून राहिला आणि या फिगरमध्ये काय होत आहे, कमी होऊन राहिला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ड्युरिंग कुलिंग अँड डिह्युमिडिफिकेशन जे रिलेटिव्ह ह्युमिडिटी आहे ते कॅन इन्क्रीज ऑर डिक्रीज. कारण हा विचार करण्याचा प्रश्न आहे, ठीक आहे. कशा प्रकारे एक इथे काय होऊन राहिला आहे, ह्युमिडिफिकेशन जे आहे कमी होऊन राहिलं, ठीक आहे, डिह्युमिडिफिकेशन कमी होऊन राहिला आहे, इथे हाय डिह्युमिडिफिकेशन होऊन राहिला आहे, परंतु इथे जे टेम्परेचर आहे एकदम कमी प्रमाणात डाऊन होऊन राहिला, इथे टेम्परेचर जास्त प्रमाणात डाऊन होऊन राहिला आहे. म्हणजे कंडिशन दोन्ही आपल्याला कन्सिडर करावं लागेल, ठीक आहे. त्यानंतर सेम क्वेश्चन, फक्त काय होतं आता, द रिलेटिव्ह ह्युमिडिटी ड्युरिंग हिटिंग अँड ह्युमिडिफिकेशन. आता आपण हिटिंग करतोय, बरोबर आहे, हिटिंग करून राहिलो आहे आणि ह्युमिडिफिकेशन करतोय. ह्युमिडिफिकेशन म्हणजे या डायरेक्शनचा लाईन असेल आणि हिटिंग म्हणजे या प्रकारे. समजा आता या दोघांचं जर कॉम्बिनेशन घेतलं तर ग्राफ कसा येईल, या प्रकारे, ठीक आहे, या प्रकारे आपला ग्राफ येईल. आता तुम्ही बघा नक्कीच काय होणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटीमध्ये इन्क्रीज होणार आहे, ठीक आहे. रिलेटिव्ह ह्युमिडिटी जी आहे ती काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. परंतु आता काय करतोय आपण, याला असं न करता या प्रकारे, ठीक आहे, या प्रकारे घ्या किंवा या प्रकारे घ्या. आता तुम्ही कसल्या प्रकारे ग्राफ काढताय त्याच्यावर डिपेंड करतं, ठीक आहे. आता काय होऊन राहिलं, आपलं ह्युमिडिफिकेशन होऊन राहिलं इथे, बरोबर. बघा टेम्परेचर वाढवलं तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी नक्कीच कमी होणार, ठीक आहे. हे रिलेटिव्ह ह्युमिडिटी आहे, टेम्परेचर वाढवलं तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी नक्कीच कमी होणार. परंतु आपण काय करणार आहे, ह्युमिडिफिकेशन सुद्धा करणार आहे. ह्युमिडिफिकेशन करतो म्हटलं त्याच्यामुळे काय होणार आहे, हा जो ग्राफ आहे तो हा थोडासा इन्क्लाइन होऊन जाईल, ठीक आहे, म्हणजे या प्रकारे होऊन जाईल, ठीक आहे. कारण ह्युमिडिफिकेशन करतोय म्हणजे इथली ह्युमिडिटी आणि इथली ह्युमिडिटी काय होणार आहे, चेंज होणार आहे. त्याच्यामुळे आता बघा रिलेटिव्ह ह्युमिडिटीचा जो ग्राफ आहे इथल्यापेक्षा या पॉईंटवर काय असणार आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी जास्त असणार आहे. म्हणजे आपण कुठल्याही प्रकारे जरी ग्राफ काढला तर रिलेटिव्ह ह्युमिडिटी काय होणार आहे, वाढणारच आहे, ठीक आहे, कारण ह्युमिडिटी वाढत आहे, ठीक आहे. तर या प्रकारे आपण असं म्हणू शकतो की ड्युरिंग हिटिंग अँड ह्युमिडिफिकेशन जे रिलेटिव्ह ह्युमिडिटी आहे ते वाढणार म्हणजे वाढणारच आहे, ठीक आहे. तर थँक्यू विद्यार्थी मित्रांनो.